कोकणातील गजाल नवा देव. नडगौली गावच्या देवीच्या मंदिरात दर 3 वर्षांनी गोंधळ होत असे. दरवेळी गोंधळाच्या दिवशी रात्री वाद्ये वाजू लागली, संबळीवर काठी पडली की देवीचं वारं गावातल्या जिजींवर येत असे. जिजी तसे सरळ मार्गी आणि पापभिरूग्रस्त होते. अंगात वारं आलं तरी ते संयमाने वदत असत. कुणाचे काही प्रश्न असतील तर चेहऱ्यावर कसलीही प्रतिक्रिया न दाखवता ते मोजक्या शब्दात उत्तरे देत. वाऱ्याचा संचार झाल्याने त्यांचं अंग थरथरत असे, डोळे आपसूक मिटत असत. वाऱ्याने अंग सोडलं की ते तोल जाऊन पडत असत. म्हणून अशी चिन्ह दिसली की गावातील जाणकार माणसं त्यांच्या जवळ येत आणि ते पडू लागले की त्यांना वरचेवर तोलून खाली बसवीत. वारं गेलं तरी त्यांचे डोळे मिटलेलेच असत. त्यांना अजून शुद्धी आलेली नसे. लोक त्यांच्या तोंडावर पाणी मारून, त्यांना पाणी पाजून शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करीत. काही वेळाने ते शुद्धीवर येत असत तेव्हा ते नुकतेच झोपेतून उठल्यासारखे दिसत. बरीच वर्ष त्यांनी ही सेवा केली आणि वयाच्या 17व्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यानंतर झालेल्या गोंधळात त्यांचं वारं कुणावर वाढतं याबद्दल अख्ख्या गावाला उत्सुकता होती. या उत्सुकतेपोटी त्यावर्षी दरवर्षीपेक्षा जास्त लोक जमले होते. त्या वर्षी गोंधळाचं कामकाज सुरू झालं. वाद्ये वाजू लागली आणि एकेकावर वारं वाढू लागलं. ते डोळे मिटून अंग मुरडू लागले, आळोखे पिळोखे घेऊ लागले, तोंडातून चित्रविचित्र आवाज करू लागले. जाणते पुढे होऊन देवीचं वारं नेमकं कुणावर आलेलं आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांना आडवे तिडवे प्रश्न विचारू लागले. ओळख पटवून द्यायला सांगू लागले, पण एकाकडूनही समाधानकारक उत्तर मिळेना. अशा गोंधळातच गोंधळाचं काम कसंबसं पार पडलं. त्या दिवशी आणि त्यानंतरही काही दिवस गावात हीच चर्चा सुरू होती. गजालींना ऊत आला होता. ज्यांच्यावर वारं वाढलं होतं ते कॉलर टाट करून गावात वावरू लागले होते. म्हणता म्हणता 2 वर्ष उलटली. गोंधळाची तारीख नक्की झाली. ठरल्या दिवशी कामकाज सुरू झालं. गेल्या वर्षी संचार झाला होता ते चौघेही अंग धरून वधू लागले. शिवाय त्यांच्यात यंदा आणखी एकाची भर पडली. ते होते गावातील सुज्ञ आणि जाणते 55-56 वर्षांचे बापू अण्णा. त्यांच्यावर वारं वाढलेलं पाहून सगळ्यांनाच नवल वाटलं. गेल्या वर्षी ज्यांनी या वदणाऱ्यांवर टीका केली होती त्यांच्यावरच यंदा वारं वाढलं होतं. वयस्क असून सुद्धा 4ही तरुण वाऱ्यांपेक्षा जास्त त्वेषाने ते अंगविक्षेप करीत होते. तरुण वाऱ्यांवर जाऊन धडकत होते. या 5ही जणांनी चांगलाच धुमाकूळ घातला होता. जोरजोरात होणारे चित्कार, हुंकार लोकांना ऐकू येत होते. एवढ्यात वारं आलेला एक जण अचानक अंग सोडू लागला आणि आपलं ढुंगण धरून बघ्यांमध्ये जाऊन बसू लागला. 4ही वाऱ्यांनी अंग सोडली आणि ते लोकांमध्ये जाऊन बसले. बापू अण्णा मात्र अजून वदतच होते. सगळ्या जाणत्यांची खात्री झाली की बापू अण्णांवरचं वारं खरं असावं. ते पुढे सरसावले. वयोवृद्ध तातूंनी बापू अण्णांच्या वाऱ्याला विचारलं, तू कोण बाबा? माका ओळखलास नाही? माका ओळखलास नाही? नाही देवा, आता तूच तुझी ओळख दी. बापू अण्णा दशावताराच्या राक्षस पाटीसारखे हसले आणि मूठ वळवलेला उजवा हात वर करीत म्हणाले, मी दाभण देव. लोकांनी पाहिलं तर खरंच त्यांच्या हातात दाभण होतं. सगळेच बुचकायत पडले. मग बापू अण्णांनी आपलं वारं आल्याचं सोंग सोडलं आणि सांगू लागले, आपल्यावर वारे येत असल्याचं सोंग आणणाऱ्या या चौघांचं पितळ मला उघडं पाडायचं होतं. म्हणूनच मी दाभण घेऊन त्यांच्यात सामील झालो आणि वत्ता वत्ता संधी साधून एकेकाच्या डुंगणात दाभण खुपसू लागलो. ज्याला ज्याला प्रसाद मिळाला तो ढुंगण धरून वारं सोडून पळाला. यांच्यावरची वारी खोटी होती हे आज सिद्ध झालेलं आहे. सगळे त्या चौघांकडे पाहून हसू लागले. गेली 2-3 वर्ष माना टाट करून वावळणारे हे अंगधारक आज शर्मेने माना खाली घालून बसले होते. आता काही महिने तरी त्यांना त्यांची माना वर करता येणार नव्हत्या. सादर करता कोकणी युट्यूबर. ही गजाल इथे आदरणीय लेखकांच्या परवानगीने प्रसारित होत आहे. या गजाल लेखनाचे सर्व हक्क लेखकास स्वाधीन आहेत. लेखक सुप्रसिद्ध लेखक प्रभाकरजी भोगले,
कळसुली, कणकवली. ही गजाल, त्यातील प्रसंग हे एका चुटक्यावर आधारित पूर्णपणे काल्पनिक आहेत. साधर्म्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. संपूर्ण गझाल ऐकल्याबद्दल धन्यवाद. गझाल आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा. अशाच नवनवीन कोकणातील गझाली ऐकण्यासाठी आमच्या कोकणी यूट्यूबर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.